धाराशिवमधल्या सभेतून संजय राऊत यांनी ओमराजे निंबाळकरांवर घणाघात केला। ईडीच्या चौकशीच्या भीतीने ओमराजेंनी पक्ष सोडल्याचे संजय राऊत यांनी विधान केले, तर ओमराजेंनी पवनराजे मल्टी स्टेटमध्ये कोट्यवधींचा गैरव्यवहार केल्याचा आरोप संजय राऊतांनी केला। 15 ते 20 वर्ष सापाला दूध पाजल्याची टीका देखील राऊतांनी केली। गरिबांच्या नावाने बनावट खाते उघडून कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार केला। या चरणातले त्यांनी भंगारातून पैसा खाल्ला, अशा अनेक त्यांनी गुन्हे केले आणि म्हणून या सगळ्याची चौकशी लागली आणि ती चौकशी लागल्यामुळे हा तरतूब आणि हा सोगाड्या पक्ष सोडून गेला। मला असं वाटतं की आम्ही 15 वर्ष 20 वर्ष एका सापाला दूध पाजलं।